वेलकम टू शीतल्स रेसिपी। आपण पराठा सिरीज सुरू केली आहे, त्यामुळे मागील व्हिडिओमध्ये मी पराठ्याचे काही प्रकार दाखवले आहेत। आजही आपण असाच एक मस्त पराठ्याचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे पनीर चीज पराठा। चला तर मग हा टेस्टी मस्त असा पनीर चीज पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहूया। आता यासाठी प्रथम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। इथे मी 1 वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचाभर तेल टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे पाण्याच्या साहाय्याने छान असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे। आपण पोळ्यांसाठी जसं पीठ मळतो त्याच प्रकारे हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। पीठ मळून झालं की यावर थोडंसं पुन्हा तेल टाकायचं आणि हे तेल सर्व पिठाला छान असं मिसळून घ्यायचं, म्हणजे पीठ अगदी छान असं मऊ होतं। याऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता। आता यावर झाकण ठेवायचं आणि यासाठी लागणारं सारण बनवायचं। सारण बनवेपर्यंत आपलं पीठ छान मुरत आहे। आता आपण पनीर चीज पराठा करत आहोत, त्यामुळे आपल्याला प्रथम लागेल पनीर। इथं मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे। ते व्यवस्थित आपल्याला एका बाउलमध्ये खिसून घ्यायचं आहे। पनीर खिसून झालं की आता आपल्याला यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत। इथं मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, जिरेपूड, नंतरनं धनेपूड टाकायची आणि यामध्ये चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि लाल मिरची पावडर चवीनुसार टाकायची। याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकता। त्यानंतर चटपटीत येण्यासाठी आमचूर पावडर टाकली आणि इथं मी किचन किंग मसाला टाकलेला आहे, कारण पनीरमध्ये किचन किंग मसाला जर टाकला तर पनीरची टेस्ट अगदी छान लागते। त्यामुळे इथं मी किचन किंग मसाला वापरलेला आहे। हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं। मिश्रण होत होतं तोपर्यंत 5 मिनिटं छान आपलं पीठही मुरलेलं आहे। आता आपल्याला याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे। आता पोळी लाटताना कोरड्या पिठाचा वापर करायचा आणि याची आपल्याला आपण जशी पोळी लाटतो त्याचप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे। हा पराठा करायला अगदी सोपा आहे, मस्त लागतो। नक्की करून बघा, मुलांना तर नक्की आवडेल। टिफिनमध्येही हा तुम्ही पराठा देऊ शकता। अगदी पोटभरीचा हा पराठा होतो आणि अगदी आवडीनं सर्वजण हा पराठा खाऊ शकतात। आता आपली ही छान अशी पोळी लाटून झालेली आहे। तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही लाटलेली आहे। आपण जशी पोळी लाटतो तेवढ्याच जाळीची मी इथं पोळी लाटून घेतलेली आहे। आता इथं तुम्ही पनीरच्या मिश्रणामध्ये चीज टाकलं असतं तरी चाललं असतं, पण माझ्याकडे चीज स्लाइस होतं, त्यामुळे मी अशी मध्यभागी पोळीच्या ही चीज स्लाइस ठेवली। त्यावर पुन्हा थोडीशी आपण धनेपूड, जिरेपूड किंवा थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर टाकून घ्यायची आणि त्यावरती आपण जे पनीरचं सारण केलेलं आहे ते यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे। या पनीरच्या मिश्रणामध्ये तुम्ही मोझरेला चीज टाकलं तरी चालू शकेल। तुमच्याकडे जे चीज आहे ते तुम्ही वापरू शकता आणि चीज जर नसेल तर फक्त पनीरचा वापर करून तुम्ही पनीर पराठा हा अशा प्रकारे बनवू शकता। आता मी जसं फोल्ड केला त्याप्रमाणे हा पराठा फोल्ड करायचा आणि अलगद आपल्याला थोडासा याला लाटून घ्यायचा आहे। खूप जास्त लाटायचं नाही आहे, अगदी अलगद थोडासाच आपल्याला लाटून घ्यायचं आहे। आपला पराठा तयार झालेला आहे। आता आपण याला मस्त असं भाजून घेऊया। भाजताना अगदी छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजायचा आहे, पण हा पराठा खूप जास्त कडक होत नाही, कारण यामध्ये आपण चीज वापरलेलं आहे। त्यामुळे चीज जसं मेल्ट होईल आणि पनीरही वापरले आहे, त्यामुळे हे दोन्ही सॉफ्ट असतं। त्यामुळे आपला पराठा अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत होतो आणि हा पराठा बटर, तूप किंवा तेलावरतीही तुम्ही भाजू शकता, पण बटरवर भाजल्यावरती कोणताही पराठा अगदी टेस्टी आणि मस्त लागतो। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी पाहता येतील। पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।